बुद्धीत मारणार यार. जाईल तो कसा तुझा मुलगा पडेल त्याच वेळी इथून जाईल एवढा जर का आत्मविश्वास तुला असेल तर हे काम आहे. हा तुझा अभिमान हा तुझा स्वाभिमान तुला विनाशिवाय राहणार नाही तुला विना तो स्वाभिमान तुला विना तो स्वाभिमान तुला विना तो स्वाभिमान एका हाराचा अजून एक विचार करा. निदान बाबाच्या देवा